स्वागत आहे तुमचं पुष्पा सरोदे रेसिपीज मध्ये। आज आपण बनवत आहोत तिळाची पोळी। गव्हाची कणिक 1 वाटी, 1 वाटी मैदा, चण्याचं पीठ 1 चमचा, 2 चमचे तीळ भाजलेले, 1 चमचा भाजलेलं खोबरं आणि दाण्याचं कूट भाजून कूट केलेलं 1 चमचा आणि 2 चमचे गूळ आणि 1 छोटा चमचा खसखस आणि जायफळ विलायचीची पूड 1 चमचा छोटा। 1 चमचा तुपामध्ये चण्याचं पीठ भाजून घेतलंय, बारीक गॅसवर भाजायचं। आता हे वाटून घ्यायचं, खोबरं, तीळ आणि गूळ आणि खसखस, दाण्याचं कूट आणि भाजलेलं डाळीचं पीठ, चण्याचं पीठ भाजलेलं त्याच्यात तर हे वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये। कणिक 1 वाटी, मैदा आणि थोडीशी हळद, थोडंसं मीठ, दोन चमचे तूप, हे सगळं मळून घ्यायचं। याच्यामध्ये 4 ते 5 पोळ्या होतील असं पाणी घालून मळून घ्यायचं, अशी घट्ट मळून घ्यायची। तेल थोडंसं, आता पिठाचा गोळा मळून झालाय, आता हे सारण त्याच्यात घ्यायचं आहे। सारण तयार झालंय, पुरण एक चमचा तीळ भाजून घ्यायचे तव्यावर, ह्याच्यात थोडेसे असे तीळ टाकायचे, तीळ घालायचे थोडेसे आणि मग त्याच्यात सारण भरायचं। जेवढं साहित्य घेतलंय त्याच्यामध्ये 5-6 पोळ्या तरी होतातच। आणि ते कणिक आहे ना आधी भिजवून ठेवायला पाहिजे, अर्धा तास भिजवून ठेवायचं, म्हणजे पोळ्या छान मऊ येतात। असं मुटकासारखं करून घ्यायचं गोळा, अशी पोळी लाटून घ्यायची, पीठ लावून कणिक लावून।
गॅस बारीक ठेवायचा. बाजूने तूप घालायचं. अशी फुगते. तर इथे आपल्या पोळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला आवडली असेल आजची रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.